नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यांना थँक्यू व्हेरी मच, कारण तुम्ही मला छान फीडबॅक देताय, त्यामुळे मी तुम्हाला छान छान रेसिपीज दाखवते, कारण मला पहिल्यापासून ना सगळ्यांना रेसिपी दाखवायला खूप आवडतं। बरं, आज मी तुम्हाला दाखवते तुमचीच फरमाईश चिकन बिर्याणी। त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य बघूया। साधारण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे। हा आपण तळलेला कांदा घेतलेला आहे। कांदा लांबा चिरायचा आहे, त्याला थोडंसं मीठ आणि साखर लावून ठेवायचं आहे। 5 मिनिटांनी त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये तो तळून घ्यायचा आहे की हा कांदा 15 दिवस तुम्ही ॲज इट इज घट्ट डब्यात बंद करून फ्रीजमध्ये ठेवलात की तो कडक आणि चुरचुरीत राहतो। त्याच्यानंतर इकडे दही घेतलेलं आहे, साधारण 10 टेबलस्पून दही आहे। 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, ही ब्राऊन ऑनियन पेस्ट आहे, म्हणजे हा जो आपण तळलेला कांदा आहे तो आपण मिक्सरमधनं काढलेला आहे, साधारण अर्धा वाटी आहे। कोथिंबीर लागेल तेवढी। फ्रेश क्रीम घेतलेली आहे, आपण मलाई म्हणतो आपण घरातली, किंवा फ्रेश क्रीम घ्या तुम्ही, साधारण छोटी वाटी। अर्धा चमचा हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे। मिक्स मसाला साधारण 1 टेबलस्पून घेतलेला आहे। एका लिंबाचा रस आहे, पिवळा रंग आहे, आपल्याला डेकोरेशनसाठी लागणार आहे। बिर्याणी मसाला घेतला साधारण 2 चमचे। तेल घेतलेलं आहे आणि आपण घेतोय तांदूळ। हा जो आपण भात घेतलेला इकडे शिजवलेला घेतलेला आहे, तुम्हाला मी करताना सांगणार आहे की हा आपण जो भात केलेला आहे तो कसा करायचा। आपण जेव्हा सोया चंकची बिर्याणी बघितली होती तेव्हा तुम्हाला मी दाखवला होता, तर आता मी पुन्हा तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे जरा वेळाने, तर त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। चिकन बिर्याणीसाठी आपल्याला काय लागणार आहे, सगळ्यात प्रथम आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपला जो तांदूळ आपण घेतोय तो बासमती घ्यायचा आहे आणि तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। तर ते कसं करायचं, आपण 1 वाटी जर तांदूळ घेणार आहोत तर त्याला आपण 4 कप पाणी घेणार आहोत आणि गरम मसाला सगळा खडा गरम मसाला म्हणजे दालचिनी, लवंग, काळा मिरी, लवंग, तुमचं तमालपत्र, हे सगळं 3-3, 4-4 दाणे घ्यायचे आहे। साधारण इथे आपण मेजरमेंट घेतले आहे, अर्धा किलो चिकन असेल तर 400 ग्रॅम आपण तांदूळ घेतोय। तर आपण इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे। आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये 4 कप पाणी घ्यायचं, जेवढा म्हणजे आता 400 ग्रॅम आहे तर त्याच्या 4 पटीने, म्हणजे साधारण 1.5 लिटर पाणी घ्यायचं। त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ घालायचं, म्हणजे तुम्हाला लागेल तेवढं, साधारण एक 1.5 चमचा तुम्ही मीठ घेणार आहात आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 काळा मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्र घालून ते पाणी पूर्णपणे उकळून द्यायचं आहे। पाणी जेव्हा पूर्ण उकळलं की मग त्याच्यामध्ये तुम्ही जो आपण तांदूळ धुवून ठेवलाय तो घालणार आहेत आणि पूर्णपणे शिजवून द्यायचं आहे, म्हणजे काय एकूण एक दाणा आपला त्या पाण्यामध्ये फिरला पाहिजे आणि शिजला पाहिजे। आणि नंतर तो शिजत आला आणि अगदी कणी राहिली की पूर्ण अर्धा कच्चा नाही करायचा आहे, थोडीशी कणी राहिली की गॅस बंद करायचा आहे, पूर्णपणे तो चाळणीमध्ये घालायचा आहे आणि साधारण बिर्याणीचा हा जो राईस असतो तुम्ही 2 तास अगोदर करून ठेवला तर जास्त उत्तम। तर ही महत्त्वाची टिप झाली। तर अशा प्रकारे आपण हा बिर्याणीचा राईस इकडे करून घेतलेला आहे। त्याच्यानंतर आपली दुसरी महत्त्वाची टिप्स असणार आहे काय की आपण करणार आहोत चिकन घेणार आहोत। चिकन घेतल्यावरती आपण घेतो इकडे अर्धा किलो चिकन। आता इथे असं की आपण हे दही घेतलेलं आहे, 10 टेबलस्पून दही घेतले। तर दही घेताना कधी पण आपण नुसतं जे लावलेलं दही असतं ते आपण त्यात घालायचं नाही, ते घुसळायचं आणि मग घ्यायचं। नुसतं जर दही तुम्ही लावलं तर ते आपण जेव्हा शिजवणार तेव्हा ते दही फाटतं, त्यामुळे आपण दही हे घुसळून घ्यायचं। ही पण एक आपली टिप झाली। दही घेतले आपण। त्यानंतर आपण घेतोय ही ब्राऊन ऑनियन पेस्ट। पुन्हा एकदा सांगते की कांदा घेतला की तो लांबा लांबा बारीक चिरायचा, त्याला अर्धा चमचा मीठ आणि साखर लावून साधारण 5 ते 10 मिनिटं ठेवून द्या। नंतर तो घट्ट पिळून घ्या आणि गरम गरम तेलामध्ये तळून घ्या आणि मग तुम्ही जर तो फ्रीजमध्ये ठेवला तर तुमचा तो 15 ते 20 दिवस की महिनाभर ही कांदा व्यवस्थित राहतो, त्याला काही होत नाही। म्हणजे तुम्हाला इच्छा झाली की अरे आज आपण बिर्याणी करायचं आहे, जिरा राईस करायचा आहे, लेमन राईस करायचं आहे, तर पटकन त्याच्यावर तो डेकोरेशनसाठी खूप छान दिसतो। तर आपण घेतोय ब्राऊन ऑनियन पेस्ट। इथे घेतले आलं लसूण पेस्ट। आलं आणि लसूण समप्रमाण घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे, साधारण 2 टेबलस्पून घेतले आपण। अर्धा चमचा हळद, मीठ चवीप्रमाणे। कोथिंबीर इकडे काय करायची आपण सुरुवातीलाच घालायची, कारण का कोथिंबीर जर तुम्ही आपण भातावरती आपण डेकोरेशनला घातली आणि वाफेवर कोथिंबीर ही काळी पडते, म्हणून आपण ही आतमध्ये अगोदरच घालणार आहोत। त्याच्यानंतर आपण इकडे बिर्याणी मसाला घेतलाय। आपण हा घरी करू शकतो, म्हणजे काय केलेलं आहे आपण सगळा खडा मसाला घेतलेला आहे, तो जाडसर कुटलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण धणा जिरा मसाला घातलेला आहे, धणा जिरा पावडर, किचन किंग मसाला घातला आणि थोडासा गरम मसाला घालून तो मिक्स करून ठेवलेला आहे। तर आपण असा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो घालतोय साधारण 2 टेबलस्पून। त्याच्यानंतर
आपण इथे फ्रेश क्रीम घेतो आहे. घरातली मलाई वापरा किंवा फ्रेश क्रीम तुम्ही वापरलं तरीही चालेल. साधारण 2 टेबलस्पून. आणि आपल्या घरात जो पण मिक्स मसाला असतो तो आपण मी घेतोय साधारण 1 चमचा 1 टेबलस्पून. आता हे जे आहे आपल्याला की आपला तळलेला कांदा, आपला लिंबाचा रस आहे आणि कलर घेतलेला आहे आपण लेमन येलो कलरचं, आणि राईस हे आपल्याला नंतर लागणार आहेत. तर आपण काय करूया, ही जी चिकन जी आहे ती आपण व्यवस्थित मॅरिनेशन करून घेऊया. त्याला हा सगळा मसाला लावून ठेवूया. आणि साधारण हा तुम्ही मसाला आहे तो तुम्ही साधारण 1 तास अगोदर मॅरिनेशन करून ठेवू शकतात की काय होतं ते चिकनला व्यवस्थित लागतं. व्यवस्थित मिक्स करायचंय. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलंही चालेल, किंवा सकाळी तुम्हाला संध्याकाळी बिर्याणी करायची असेल किंवा दुपारी 12-1 वाजता करायची असेल, सकाळी उठल्या उठल्या सगळं चिकनला लावून ठेवा आणि असंच सगळं लावून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं. आपण हे सगळं लावून घेतलंय. आणि मी नेहमी तुम्हाला म्हणत असते की एक रेसिपी करता करता दुसरी रेसिपी, ही तुम्हाला मी झटपट बिर्याणी दाखवली आहे. आता हेच जर तुम्ही नुसता ड्राय केलं तर तुमचा चिकन मसाला होऊ शकतं. आता आपण काय करूया, तेल गरम करून घेऊया. साधारण 4 ते 5 चमचे आपण तेल घेणार आहोत, कारण आपण भाताला तेल लावलेलं नाहीये. आणि इथे आपण कुठेही पाण्याचा वापर करत नाही, कारण आपण दही घेतलेलं आहे, क्रीम घेतलेलं आहे. तर दह्यामुळे काय होणार आहे, ते पूर्ण पाणी सुटणार आहे. तर आधी बघायचं की आपल्याला किती पाणी घालायचं आहे ते, त्यामुळे पाणी घालायचं नाही, दह्याला पाणी सुटणार आहे. तर आपण आधी अगोदर चिकन जी आहे ती आपली शिजून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही मटणाची बिर्याणी करू शकतात. पण जेव्हा तुम्ही मटणाची बिर्याणी करतात, आपण हे चिकन बाहेर शिजवू शकतो. मटणाची बिर्याणी करणार तेव्हा तुम्ही ती मटण तुम्ही कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण एक 10 ते 15 मिनिटं आपण हे चिकन शिजवून घेऊया. आणि त्यावेळेला आपण काय करायचं, झाकण द्यायचं आहे आणि शिजवायचं आहे. इथे मी कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे, कारण दह्याचं पाणी सुटणार आहे. तर आपण हे एक 10 मिनिटं वाट बघूया आणि आपण हे चिकन शिजवून देऊया. आता आपण बघूया आपली चिकन शिजली आहे का. चिकन शिजली आहे. आपण काय करायचं, थोडासा आपला जो इंडक्शन चुला असेल किंवा तुमचा गॅस असेल तो एकदम लहान करायचा आहे, सीमवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण जेव्हा हा भात करून घेतो तेव्हा हा काही 1-2 तासानंतर थंडगार होतो. मग आपण काय करतो की एकीकडे ग्रेव्ही तयार करून घेतो, एकीकडे भात करतो, आणि मग भात केल्यावर आपण एकावर एक त्याचे लेअर लावतो, बरोबर. पण खरं कसं असतं की तुम्ही फक्त चिकन जे आहे तो रस्सा किंवा ते काय तुम्ही केलंय ते खाली असावं आणि त्याच्यावरती तुम्ही राईस घालावा. म्हणजे चिकन शिजता शिजता ती जी सगळी वाफ आहे ती त्या भातामध्ये जाऊन त्यालाही एक प्रकारचा फ्लेवर येतो. ही जरी तुमची एक महत्त्वाची टीप. आता आपण काय करणार आहोत, हा भात थोडा थोडा घालणार आहोत. ह्याच्यात हा थोडासा भात घालायचा आहे आणि हा घातल्यावरती ह्याच्यावरती आपण जो तळलेला कांदा घेतलेला आहे तो घालणार आहोत. त्याच्यानंतर थोडासा रंग आहे तो घालणार आहोत. म्हणजे रंग पण असा वेगळा की आपण थोडा येल्लो भात करायचा आहे, ग्रीन असं नाही, थोडासाच टाकायचा आहे. आणि थोडासा हलकासा लिंबाचा रस. आता ह्या उरलेल्या भातावरही आपण लिंबाचा रस टाकलाय आणि हा जो कलर आहे तो टाकून दिलेला आहे. आणि हा तळलेला कांदा घातलाय आणि हा टाकून आपण हलकासा हाताने हा असा मिक्स करूया थोडासा. आणि तो पुन्हा आपण ह्याच्यावर घालणार आहोत. आणि हा असा व्यवस्थित पसरून ठेवायचा आहे. आणि आपण असा काय करायचं की दाबूनही नाही ठेवायचं आहे, असा नुसता पसरायचा आहे तो. आणि त्याच्यावर आपण हे लीड द्यायचं आहे, झाकण देऊन साधारण 10 मिनिटं अगदी लहान गॅसवरती तो त्याचा स्टीम येऊन द्यायची आहे. आणि जर तुम्ही गॅसवर करत असाल तर खाली एक तवा ठेवा, तव्यावरती ते भांडं ठेवा. पूर्वी आपण काय करायचो, गव्हाचं पीठ मळायचो आणि तो आपण सगळ्या आपल्या भांड्याला लावायचो की जेणेकरून तिकडची वाफ जाता कामा नाही. पण तुम्ही आता फॉईल लावू शकतात किंवा साधं तुमचं झाकण असेल ते ठेवलं तरीही जात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण हे जेव्हा राईस ठेवल्यावर आपण काय करतो, तो गच्च दाबतो. तसं करू नका, थोडं थोडं काय करा, त्याला अशी गॅप द्या. म्हणजे काय होईल, त्यातनं ती स्टीम बाहेर येईल आणि वरच्या सगळ्या भाताला ती लागेल. तर आता आपण एक 15 मिनिटं वाट बघायची आहे. 15 मिनिटांनी आपली बिर्याणी तयार असणार आहे. आपण बघूया
की आपली बिर्याणी तयार होते का, कारण त्याला वाफ सुटते बघ, वाफ इकडनं बाहेर येते. अरे वा, मस्तपैकी छान वाफ आलेली आहे, मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे. आपण काय करूया, हे आता आपल्या आवडीचा विषय आपण काढून घेऊया. साधारण ही जी आपण अर्धा किलोची बिर्याणी केलेली आहे ती साधारण तुम्हाला माहिती आहे का 1 किलोला जाते, कारण आपण 400 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो चिकन घेतलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. गरमागरम चिकन बिर्याणी तयार आहे. खूप सुगंध सुटलेला आहे. तुम्ही काय केलं, सबस्क्राईब केलं कुठे, इंडिया फूड नेटवर्कवर. आणि अशाच काही तुमच्याकडे झटपट होणाऱ्या छान छान रेसिपीज आहेत. पटकन फीडबॅक द्या. त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई.